होत गेले प्रियंका छोड़ दिए क्रिकेट सामना सत्मय इलेव्हन विरुद्ध मोहीम गावकरीसह दोन्ही संघांच्या कर्णधार किंवा व्यवस्थापकांनी आपली मेन 11 कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन घ्यायचे आहे. सत्मय इलेव्हन मोहीम गावकरी चालू होणारा कबड्डी 55 किलो दर्या सागर कबड्डी 55 किलो दर्या सागर दोन्ही संघातील खेळाडू किंवा व्यवस्थापक यांनी आपले खेळाडू घेऊन वजन लक्षापाशी यायचं आहे. दर्या सागर मी परवा येणार आहे हॅलो कबड्डी खुला गट चालू सामना संपतात. विरुद्ध दोस्तीपूर कबड्डी खुला गट चालू सामना संपतात. चालू होणारा सामना विराटपूर गावकरी विरुद्ध दोस्तीपूर संबंधित खेळाडू व्यवस्थापनाने याची नोंद घेतली आहे. पैसे घ्यायला लागते आता म्हणजे अरे बघतो बघ तुला टाकतो बास सांगायले अरे अरे भाई आता मॅच बघायला म्हणून कबड्डी 55 किलो चालू सामना संपतात. पुढील सामना दर्यासागर संबंधित खेळाडू किंवा संघ व्यवस्थापनाने याची नोंद घ्यायची आहे आणि संबंधित आपले खेळाडू घेऊन वजन बसवायचे आहे. दर्यासागर नाही करेल तो एवढंच नाही त्याला बोलतो तो होतो तो दुसरं होतो ना ब्लॅक कलरचं अरे नाही पण 28 त्याची आता मागच्या वाटलं फोन करतात फोन करतात हां चालेल किती 5च्या आधी सांगा चालेल फोन करताय
कबड्डी 55 किलो चालू होणारा खेळ सामना कबड्डी 55 किलो संबंधित खेळाडूंनी अर्जन दाखवपासून होतं दर्यासागर को एसएसएफ कबड्डी 55 किलो एवढी बहिणींची आठवण नाहीये.
संपतात. चालू होणारा क्रिकेट सामना तस्मय 11 मोमीन गावकडी तस्मय 11 मोमीन गावकडी संबंधित दोन्ही संघातील खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. तस्मय 11 विरुद्ध मोमीन गावकडी कबड्डी 55 किलो चालू सामना संपतात. चालू होणारा कबड्डी 55 किलो बढिया गजर संबंधित दोन्ही भागातील खेळाडूंनी वजन करण्यासाठी वजन कसं वाचायचं. बढिया पदार्थ SSM संबंधित खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे.
बाबा इकडे आला ना इकडे इकडे आले ना तेव्हा भागली हे काय नाही तुझं तो दिलंच तर बराच होय फक्त फोटो भेटतील दुनियामध्ये वॉरंटी गॅरंटी खतम आहे ₹500 इकडे तरी कोण येणार नाही आत्ताच गेली घरी खाली काय काढला नाही बरोबर
हे नाव ठेव. हां माहिती पैसे राहू चालेल काय माहिती ते झालं आता वाटतंय मला पडलं तर केवढं नाही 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 चालू आहे आणि सर्व रामेश्वर उत्सव मंडळाच्या वतीने आम्ही स्वागत करतो. पारकर साहेब सर्कल पावर सुभाष हे सर्कल विठोबा पारकर साहेब हे मंदिरामध्ये दर्शनासाठी आले आहेत. त्यांचे उत्सव मंडळाच्या वतीने आम्ही स्वागत करतो. मंदिरात आलं वारावर तो पण सेट मस्त सेट मस्त क्रिकेटच्या मैदानावरती चालू सामना फक्त अक्षरी होणारा सामना कपनाई विरुद्ध मोमीन गावकरी कपनाई विरुद्ध मोमीन गावकरी तसेच 55 किलो कबड्डी सामने प्रशासन विरुद्ध दर्याचा गिरग दोन्ही संघाच्या संघनायकांनी त्याची नोंद घेतली. आपापल्या खेळाडूंचे वजन करून 4 रुपये चालू क्रीडांगण क्रमांक 1 वर चालू सामना संपतात किंवा दुसऱ्या सामना संपतात आपला सामना ठेवला जाईल. तसेच पुरुष खुलागण विहान स्पोर्ट गावकडे विरुद्ध जोशी ब हा पुरुषांचा खुलागण सामनावर दोन्ही संघांच्या संघनायकांनी आपापले खेळाडू तयारी करायचे आहे. चालू क्रीडांगण कुठून चालू सामने संपतात हे खेळू झाले याची नोंद घ्यावी. वर्ष आपल्याला भेटतं उत्पन्न बसला कार्यक्रम पार पडत असतात. त्याचप्रमाणे हा हे कार्यक्रम उत्सव मंडळाच्या वतीने अनेक फोन जेव्हा आपण विभागात साजरा करतो तेव्हा भक्तांच्या सहकार्याने हा विजयोत्सव आपण जास्तीत जास्त आरवी प्रथमेश प्रज्वल भोसले 11 दिवे गंगाराम घनश्याम आरेकर कन्नाळकडे भक्ती गणेश गिरजे 11 दिवे गावी अमोल गिरजे 10 दिवे अशा आतापर्यंत आमच्याकडे नावं आलेली आहेत. आपला ही परंपराची असेल आणि भक्तिभाव करायचं असेल तर त्याने आपले नाव सांगण्याचा उद्देश 5 वाजता हा कार्यक्रम चांगला केला पाहिजे. सर्व
सर्व कार्याची नोंद घेतो आणि जास्तीत जास्त आपण आपला प्रादेशिक हे अर्पण करायचं आहे. टाकाळी तर भेटलं सिंगलला नाही एवढं आहे म्हटलं दोन ते आरामात गाडीले मग एवढं आतमध्ये घुसलं होतं बघ ना कसं एवढं कॉर्नर सोडला नाही पैसे आहेत नाही ना त्यांना तो गेलो बाहेर उडी मारतो पाहिजे झालं जाऊ मस्त तेच पाहिजे हाता लागले काय केलं श्रीदेव रामेश्वर उत्सव मंडळाच्या कोणी 76व्या वार्षिक शिवरात्र महोत्सवामध्ये दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र राज्य विधान परिषद विरोधी पक्षनेते माननीय श्री अंबादाजी दानवे तो का जायचं तो यांचं आगमन होत आहे. श्री रामेश्वराच्या दर्शनासाठी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादाजी दानवे हे या ठिकाणी येत आहे. तरी सर्व उपखंडाच्या कार्यकारी सदस्यांनी खूपच बाहेर जाता मजा करता गेला तो तो राहत ना ते बाळू महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते शिवसेनेचे नेते आणि माननीय श्री अंबा हे 2-3 घेऊन जा 2-3 घेऊन जा म्हणून एका लाईन सरळ चालत जा लाईन पकडला शंभर सर्वांनी जाऊ दे माहिती जाऊ दे अंगोरा गेला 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 नाही नाही श्री रामेश्वर उत्सव मंडळाच्या या महाशिवरात्र उत्सवामध्ये